नमस्कार, मी मेघा बनारसे सण संस्कृती व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते। आज आपण हस्तकला आणि शिवणकला विभागामध्ये बाळाचं टोपडं शिवणार आहोत। बाळाच्या टोपड्यामध्ये अतिशय लोकप्रिय असा प्रकार म्हणजे वासुदेव टोपडे, खंडोबा टोपडे आज मी तुम्हाला दाखवणार आहे। तर त्या टोपड्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूयात। टोपड्यासाठी कापड, ह्या टोपड्यासाठी जे कापड आहे ते मी आता घेतलेलं आहे। माझ्याकडे माझ्या बाहीचं कापड होतं, ते बाहीनं वापरलेलं ते कापड मी घेतलेलं आहे। छोटासा तुकडा होता माझ्याकडे कापडाचा, चॉकलेटी ब्लाऊजमधनं राहिलेला, ते मी कापड घेतलेलं आहे। पेपर कटिंगसाठी मी पेपर कटचा एक कागद घेतलेला आहे। सुई, दोरा आणि जर आपण नाडी वेगळी वापरणार असू तर अशी तार नाडी आणि शिवणाचं इतर साहित्य। तर आता आपण हे वासुदेव टोपडं त्याचं माप कसं घ्यायचं ते आपण सगळ्यात पहिले पाहूयात। टोपडं घेताना आपण टोपड्याचा उद्देश असा असतो की बाळाला आपल्या कानापासून त्याचं वाऱ्यापासून कानाचं संरक्षण व्हावं, त्यानंतर कानामध्ये किडामुंगी जाऊ नये म्हणून आपण ते बाळाला टोपडं घालतो। बाळाचा अतिशय सगळ्यात प्रिय असा हा प्रकार आहे। माप आता आपण डोकेघेराचं घेत आहोत। बाळाच्या मापामध्ये बाळाच्या खाली साधारणपणे 1 बोट अशा पद्धतीने आपण माप घ्यायचं आहे। तर आता ही उंची आहे 11 इंच बाळाची। आता डोकेघेर आहे ह्या कानापासून ह्या कानापर्यंत मागून आणि 1 बोट पुढं असं साधारणपणे आपण डोकेघेराचं माप घेणार आहोत। तर हा आहे 12 इंच। अशा पद्धतीने आपण माप घ्यायचं आहे। आता हे माप आपण आकृती कशी काढायची ते मी समजून देते तुम्हाला। टोपडं हे असं असतं, हा डोक्याकडचा भाग आहे, हा उतार येतो असा, त्यामुळे हे टोपडं असं टाईट छान बसतं बाळाला। हा मानेकडचा भाग आहे, इथे आपण नाडी घालतो व्यवस्थित, त्यामुळे चोपून बसतं बाळाला हे टोपडं। ह्यामध्ये काळजी एक घ्यायची असते की पाठीमागच्या बाजूला शिवण येता कामा नये, कारण बाळ नेहमी पाठीवर झोपतं आणि ती पाठीवर इथली शिवण बाळाच्या डोक्याला टोचू शकते। इथं टाईट बसल्यामुळे बाळाच्या टाळूलाही संरक्षण मिळतं। अशा रीतीने आपण ह्या टोपडं आता मापं घेतलेली आहेत। आता आपण त्याची आकृती कशी काढायची ते पाहूयात। 0 ते 1 हा घडीचा भाग आहे, हा आपण उंचीच्या निम्मे अधिक 3/4 घेतलेला आहे। उंची आपली 12 म्हणजे 6 अधिक 3/4 पावणे 7 इंच घेतलेला आहे। या आकृतीप्रमाणेच आपण पेपर कटवरही माप असं टाकलेलं आहे पावणे 7 इंचाचं। त्यानंतर 2 ते 0 डोकेघेराच्या निम्मे अधिक अर्धा इंच आपण घेतलेला आहे। आपला डोकेघेर आहे 11 म्हणजे 5.5 अधिक अर्धा म्हणजे बरोबर 6 इंच आपण घेतलेला आहे। हे 6 इंच हा चौकोन काढून घेतला। त्यानंतर आपण 4 ते 2 जे आहे हा डोक्याकडचा उताराचा आहे भाग, तर हा 4 ते 2 आपण पाऊण इंच घेतलाय आणि 5 ते 3 जे आहे ते आपण अर्धा इंच घेतलेला आहे। अशा रीतीने आपण ह्या आकृतीप्रमाणे हा पेपर कट आपण करून घेतलेला आहे। आता हा पेपर कट आपण कोणत्याही मापाचा अशाच पद्धतीने करू शकतो।
आपले वासुदेव टोपडं पूर्ण शिवून झालेलं आहे. किनार त्याला खूप खुलून दिसते. पायपिंगमुळे त्याला छान अशी शोभा येते. आणि आता हा आपण ज्यावेळेला बाळाला घालतो तो त्याच्या टाळूला असा चोपून बसतो. त्याच्या टाळूचंही संरक्षण होतं त्याच्यामुळे बाळाच्या. आणि असा हा मानेवर गाठ बांधून घेतल्यानंतर बाळही खूप सुंदर दिसतं याच्यामध्ये. अशा रीतीने आपलं हे टोपडं पूर्ण शिवून झालेलं आहे. हा वासुदेव टोपडं खंडोबा टोपड्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याचा अभिप्राय तुम्ही मला जरूर कळवा. माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.